हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिकूया ज्वारीची भाकरी कशी बनवायची ती। त्याच्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलं आणि त्याला लागेल तसं पाणी घेऊन चांगलं मळून घेतलं। ज्वारीची भाकरी चांगली होण्यासाठी पीठ चांगलं मळलं पाहिजे। चांगलं मळल्यानंतर भाकरी छान येते। आणि भाकरीचं पीठ दळून आणताना मीडियमपेक्षा थोडंसं बारीक दळून आणायचं, म्हणजे भाकरी छान होतात। आता आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं। मळून घेतल्यानंतर त्याचा उंडा करून घ्यायचा। आपल्याला कोणत्या आकाराची किती मोठी छोटी भाकरी करायची त्यानुसार उंडा घ्यायचा। खाली सुकं पीठ घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची। मस्त थापून घेतल्यानंतर तवा आपण गरम करायला ठेवलेला आहे। भाकर ठेवायची व त्याला वरती पाणी लावून एक साइडला पूर्ण शेकून घेऊन मग पलटी करायची व दुसऱ्या साइडला पण चांगली शेकल्यानंतर पलटी करायची। बघा आपली भाकरी आपोआप फुलेल। आणि एक साइडला आणखी शेकून झाल्यानंतर आपली भाकरी तयार असेल। भाकरी आपण चेंज केल्यानंतर साइड बघा त्याला पापड आलेला असेल। बघा किती छान भाकरी झाली।